नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर तुम्हाला आवडी बघून लक्षात आलेच असेल आज मी कोणती रेसिपी बनवणार आहे. तर आज मी आवळा मुरब्बा बनवणार आहे. तर आवळ्याचं आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत, त्याचे केसासाठी, डोळ्यासाठी, आयुर्वेदात त्याला तर खूप महत्त्व आहे. तर आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये आवळे खूप छान म्हणजे येतात बाजारामध्ये. तर नक्की आपण हे रोज आहारामध्ये एक आवळा घ्यायलाच पाहिजे. तर असा कच्चा जरी नाही खाण्यात आला तर तुम्ही त्याचे लोणचं, मुरब्बा किंवा आवळा सुपारी, आवळा कँडी हे असे याचे प्रकारसुद्धा करून खाऊ शकता. तर आज मी आवळ्याचा मुरब्बा बनवणार आहे. तर हे असे मी 3 किलो आवळे आणलेले आहेत. तर त्यामध्ये हे 1 किलो मी बाजूला असे मोजून घेतलेले आहेत. खूप ताजे फ्रेश आत्ता सकाळीच आणलेले आहेत हे आवळे. तर त्यासाठी मी 1 किलोचा मुरब्बा बनवणार आहे. तर जेवढे आपण आवळे घेणार आहेत तेवढीच साखर घेणार आहोत. तर 1 किलो साखर घेतलेली आहे. एक छोटा पत्तीचा अर्धा चमचा असं काळं मीठ घेतलेले, एक वेलचीचा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 4 वेलची घेतलेली आहे. तर साहित्य आपण पाहिलेलं आहे. आता रेसिपीला सुरुवात करू. आवळे मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आवळे मी असे ह्या चाळणीमध्ये ठेवून अगोदर याला अशी वाफ देऊन घेणार आहे, किंवा तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा 5 मिनटं असे उकळून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी पाणी अगोदरच ठेवलेलं होतं, पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे त्यावर असं चाळणी ठेवून आता हे मी झाकून ठेवणार आहे. 5-7 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅसवर मी हे 15 मिनटं असे वाफवून घेतलेले आहेत आवळे. खूप छान अशी वाफ बसलेली आहे आवळ्यांना. थोडेसे असे नरम पण झालेले आहेत. आता हे खाली उतरून याला थंड करून घेणार आहे. आणि जे हे पाणी आहे आपलं आवळे उकळलेलं, हे तुम्ही तुमच्या घरातल्या भाजीतल्या रस्सा भाजीला पण वापरू शकता किंवा केस धुण्यासाठी पण वापरू शकता, कारण ह्या पाण्यामध्ये खूप प्रोटीन आहेत. तर हे आवळे आता हे थंड करून तरी पण एक कॉटनच्या असं रुमालानं पुसून घेणार आहे, म्हणजे लवकर आपल्याला याचा मुरब्बा बनवता येईल. तर पूर्ण थंड झालेले आहेत आवळे. तर आवळ्याला हे असे काटे चमच्यानं असे अगोदर हे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे आपला जे साखरेचा पाक झालेला पूर्ण आतपर्यंत जातो यामध्ये. खूप छान अशी वाफ बसलेली आहे आवळ्यांना. काही आवळ्यांच्या अशा पाकळ्या पण तयार झालेल्या आहेत. तुम्ही अशा पाकळ्या करून सुद्धा याचा मुरब्बा बनवू शकता. हे अशी चीर पण पडलेली आहे आवळ्यांना. तर अशा प्रकारे मी पूर्ण आवळ्यांना असे टोचे मारून घेतलेले आहेत. इकडे गॅसवर कढाई ठेवलेली आहे मी. तर कढाईवर अगोदर साखर टाकणार आहे. तर 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर घेतलेली आहे. आता ह्या साखरेमध्ये हे आवळे टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि आपल्याला सुरुवातीला हे पूर्ण साखरेमध्ये कमी गॅसवर असे हलवून घ्यायचे आहेत आवळे. थोडेसे अलगद हलवायचं, कारण आवळे छान वाफवलेले आहेत. साखरेला असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी हे कमी गॅसवर असं 5 मिनिट शिजून घेणार आहे अगोदर. तर असं झाकून ठेवणार आहे आता कमी गॅसवर. तर 5 मिनिट झालेले आहेत. बघू शकता पूर्ण साखरेचा पाक झालेला आहे. आता हे पाक चांगला एकदा मिक्स करून घेणार आहे पूर्ण. आता यामध्ये मी आपण जे हे दालचिनीचा एक तुकडा आणि हे काळं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं काळं मीठ आणि वेलची थोडीशी साखरेसोबत कुटून घेतलेली आहे, ती वेलची टाकणार आहे. आता हे पण परत चांगलं मिक्स करून परत आपल्याला हे 5-10 मिनटं छान याचा मस्त पाक होईपर्यंत साखरेचा शिजून घ्यायचा आहे. तर परत मी
15 मिनिटं हे आवळे असे शिजून घेतलेले आहेत पाकामध्ये. तर पूर्ण 25 मिनिट मी हे आवळा असा पाकामध्ये शिजवलेला आहे. तर साखरेचा पाक पण छान झालेला आहे आणि आवळा पण छान शिजलेला आहे. तर तयारच झालेला आहे आपला हे आवळ्याचा मुरब्बा. आता हे थंड करून मी खाली उतरून थंड करून घेणार आहे. तर थंड करून घेतलेले आहेत आवळे. आता हे छान आवळ्यांचा कलर पण बदललेला आहे आणि थंड पण झालेले आहेत आवळे. खूप मस्त नरम असं मुलायम झालेलं आहे आपला आवळ्याचा मुरब्बा. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता आणि या थंडीमध्ये हे असा आवळ्याचा मुरब्बा तुम्ही करून खाऊ शकता घरच्या घरी. आणि हे जर आता एकदा तुम्ही जर असा करून ठेवला तर पूर्ण वर्षभर तुम्ही हे खाऊ शकता. आवळे खूप आपल्या शरीरासाठी फायदे असतात आवळ्याचे. रात्री जर बनवला ना तुम्ही ते हे रात्रभर पाक मस्त आवळ्यामध्ये मुरतो. त्यामुळे शक्यतो रात्री बनवा, म्हणजे रात्रभर छान मुरतात आवळे आणि सकाळी बरोबर खायला तयार होतात हे मुरब्बा. तर अशा प्रकारे तुम्ही हे वर्षभर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. आणि आणखीन मऊ लुसलुशीत होण्यासाठी तुम्ही ह्या असा डब्बा भरणी तुम्ही हे 2 दिवस उन्हामध्ये पण ठेवू शकता. मस्त आतमध्ये पाक याचा मुरलेला आहे, हे बघू शकता. तर खाण्यासाठी रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.